नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर परेश फालक. आज आपण आलो आहोत कॅनेडियन म्युझियम ऑफ हिस्ट्री येथे. हे कॅनडाचं एक मोठं म्युझियम आहे. ते कॅनडाचा इतिहास, कॅनडाची संस्कृती आणि येथील मानववंश याच्यावर अभ्यास करतं. चला आपण एक भेट देऊया. लेट्स गो. या संग्रहालयाचा हेतूच मुळात कॅनडाच्या वारशाला प्रोत्साहन देणे आणि त्या संबंधित संशोधनात मदत करणे असा आहे. येथील तिकीट $21 आहे आणि ऑटोवातील इतर म्युझियम्स प्रमाणे दर गुरुवारी संध्याकाळी 5 वाजता फ्री एंट्री असते, बट विथ प्रायर ऑनलाईन बुकिंग. हे जे लाकडाचे पोल्स आहेत यांना टोटम पोल्स म्हणतात. या म्युझियममध्ये टोटम पोल्सचे जगातील सर्वात मोठे कलेक्शन आहे. किती सुंदर आहे हा मॉर्निंग स्टार.
हे संग्रहालय जवळजवळ 8 लाख स्क्वेअर फीटच्या वास्तूमध्ये विस्तारलेले आहे आणि प्रदर्शनाची जागा 2.5 लाख स्क्वेअर फीट आहे, जी कॅनडामधील इतर म्युझियमपेक्षा सर्वात जास्त आहे. तसेच या संग्रहालयात सुमारे 30 लाखाहून जास्त कलाकृती आणि दस्तऐवज प्रदर्शनात ठेवलेले आहेत. अबोरिजिनल पीपल जे कॅनडाचे मूळ निवासी होते, त्यांच्या आयुष्यात, त्यांच्या जीवनात पक्ष्यांचं किती महत्त्व होतं हे बघा. चला आता बघूया कॅनेडियन स्टॅम्प कलेक्शन. (1851) पासून 2016 पर्यंतचे स्टॅम्प्स त्यांनी इथे डिस्प्ले केलेले आहेत. हे व्हिडिओ पाहून भागणार नाही गाईज, ते तुम्हाला इथे येऊनच पाहावं लागेल. आणि ही तर मस्ट प्लेस आहे स्टॅम्प लवर्ससाठी व्हिजिट करायला, तिथे तुम्ही स्वतः आलंच पाहिजे. माफ करा गाईज, 2016 पर्यंतचे नाही तर 2020 पर्यंतचे स्टॅम्प्स आहेत त्यांच्याकडे. आणि मला आढळलेली एक विशेष गोष्ट म्हणजे आपल्या दिवाळीचाही इथे एक स्टॅम्प आहे.
This is our 7 years.
कसं वाटलं तुम्हाला कॅनेडियन म्युझियम ऑफ हिस्ट्री? हे खूप मोठं म्युझियम आहे आणि एक दिवसात येऊन भागत नाही. तुमच्या सगळ्या गोष्टी पाहून होत नाहीत. आम्ही स्वतः इथे दुसऱ्यांदा आलो आहेत आज. आणि मी म्हणेल की जे तुम्ही काही या एपिसोडमध्ये बघाल ती फक्त एक झलक आहे. तुम्ही जेव्हा ॲक्च्युली इथे याल तेव्हा तुम्हाला कळेल की काय आहे कॅनेडियन म्युझियम ऑफ हिस्ट्री. ठीक आहे, भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. टिल देन, बाय बाय.